मोठ्याने आणि स्पष्ट बोल. मोठ्याने आणि स्पष्टच सांगतोय. एकाच पोरी बरोबर 2 वेळा लग्न केलेला मूर्ख माणूस आहे मी. दुसरा कोण असता ना, दुसरी एखादी बघितली तरी असती. मी तिच्या बरोबर लग्न केले. मूर्ख. मूर्ख तू नाही, मूर्ख मी आहे. मी दुसऱ्यांदा परत त्याच ठोंब्याबरोबर लग्न केलंय. मूर्ख मी आहे, तू नाही. ठोंब्या? मी ठोंब्या? हो. पण आप्पे, तुला माहितीये का, ह्या जगात मीच तोय जो तुला समजू शकतो. दुसऱ्या कोणाचं काम नव्हतं ते, कळलं का? एवढी वाईट आहे मी? नाही. आंबट, गोड, कडू, खारट सगळं पचवायला माणूस पण खमक्या पाहिजे ना. आणि ते तू म्हणजे एकदम तिखट चाळ है ना. आणि एक सांगू कप्पे, मला सांभाळणं पण दुसरं कोणाचं काम नव्हतं. का विचार? का? कारण ह्या जगात दुसऱ्या कुणावर जीव लावता आलाच नसता. माझ्याला तर गोड बोलणं छान, मस्त जमलंय तुला. गोड अरे याला काय अर्थ आहे? म्हणजे खरं बोललं तरी ऐकायचं नाही, मजा घेतली तरी ऐकायचं नाही. बस करावं माणसाने. तसं नाही. तुला एक सांगू का अर्जुन, हे बघ, तू लग्नाच्या आधी पण ढ होतास, तू अजूनही ढ आहेस आणि तू इथून पुढे पण असाच ढ राहणार आहेस या बाबतीत. सिंपल कॅल्क्युलेशन. ऐक ना, सिंपल कॅल्क्युलेशन मी तुला सांगते नंतर. आता मला खाली जायचं. खाली जायचंय. खाली जायचं, पण एक वचन देऊन जायचं. आयुष्यभर माझ्यावर असं जीव लावशील. दिलं वचन. सोड आता. हे सोड आता. अजून एक राहिले ना. आय लव्ह यू. आय लव्ह यू तरी म्हण की ग. एकदम म्हणायचं नाही आय लव्ह यू राव. काय झालं असतं? अर्जुन, आय लव्ह यू टू. आधीच कट्यार त्यात जीव घे निधार, नको करू सखी असा साजीराव.